आज दिनांक 24 मे 2021 रोजी पोलीस उपनिरीक्षक मनोज वासाडे यांच्या सोबत सहायक पोलीस उपनिरीक्षक गणेश जंजाळ, पोलीस कॉन्स्टेबल गिरीश वीर, गणेश गावंडे, अमर पवार, निखिल सूर्यवंशी यांनी इंदिरानगर बस स्टँड जवळ वाडेगाव येथे एका ठिकाणी प्रोव्हिजन रेड केली असता आरोपीच्या कब्जात विनापरवाना अवैधरित्या 2 नायलॉनच्या थैलीत 192 देशी दारू कंपनीचे क्वार्टर किंमत 9,600 रुपये व 1 दुचाकी HF डिलेक्स मोटरसायकल क्रमांक MH28AW6973 किंमत 40,000 रुपये असा 50,600 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन बाळापूर येथे कलम 65 महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. प्रतिनिधी सुधीर कांबेकर, न्यूज टुडे 24, अकोला.